ताजा अपडेट्स पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूज मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहेत रॉयल मीडिया डिझाईन्स प्रायव्हेट लिमिटेड. दिनांक 29 सप्टेंबर 2022 रोजी यवत पोलीस स्टेशन गुन्हे शोध पथकानं देऊळगाव गाडा तालुका दौंड येथील चोरीतील सुमारे 5 वर्षांपासून फरार असलेला रेकॉर्डवरील आरोपी अखेर जेरबंद केला असल्याची माहिती यवत पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी दिली आहे. दिनांक 2 ऑक्टोबर 2017 रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी गणेश साधूकरे वयवर्ष 21 राहणार देऊळगाव गाडा तालुका दौंड जिल्हा पुणे यांनी तक्रार दिली होती की देऊळगाव गाडा गावच्या हद्दीत फिर्यादी यांच्या घरातील डब्यातील रोख रक्कम 45,000 रुपये चोरून नेले. याबाबत दिनांक 3 ऑक्टोबर 2017 रोजी यवत पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होता. सदरचा गुन्हा घडल्यापासून गुन्ह्यातील निष्पन्न आणि पाहिजे असलेला आरोपी सतीश हिरामन शिंदे वयवर्ष 26 राहणार वडाणे भैरवनाथ मंदिराजवळ तालुका बारामती जिल्हा पुणे हा गुन्हा घडल्यापासून फरार झाला होता. दिनांक 29 सप्टेंबर 2022 रोजी सदरचा आरोपी हा वडाणे गावात येणार असल्याची खात्रीशीर बातमी यवत पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाला मिळाल्यानं सदर पोलीस पथकाने विषांतर करून वडाणे तालुका बारामती जिल्हा पुणे येथे गेले असता आरोपी सतीश शिंदे हा पोलिसांची चाहूल लागता समोरील डोंगरात पळू जाऊ लागला. तेव्हा पोलीस पथकानं त्याचा 2 किलोमीटर पाठलाग करून त्यास ताब्यात घेतला असून सदरचा आरोपी सासवड पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 121/2019 भादवी कलम 376 POSCO 4 सुद्धा फरार आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक डॉक्टर अभिनव देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक मिलिंद मोहिते, उपविभागीय पोलीस अधिकारी दौंड राहुल दास यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक नारायण पवार, पोलीस हवालदार निलेश कदम, गुरुनाथ गायकवाड, पोलीस नाईक अक्षय यादव, गणेश कुतवळ, पोलीस हवालदार सचिन गायकवाड, सायबर पोलीस स्टेशन यांच्या पथकानं केली आहे. रॉयल मीडिया न्यूज साठी विशेष प्रतिनिधी विजय कदम, दौंड. ताज्या अपडेट्स पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.